हॅलो थोडीशी अजून टाका ना, त्यात बोंबील टाका, थोडे बोंबील लावते की अजून. खाली बसा बेटा, खाली बसा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज सकाळी सकाळी बाहेर चालले मार्केटला. ते मार्केटला भाजी आणायला, म्हणजे मच्छी आणायला. कोण येत आहेत? तर लिफ्ट आली होती ना, म्हणून तुमच्याशी बोलता बोलता बघा राहून गेलं, नाहीतर लिफ्टसाठी परत 10 ते 15 मिनटं थांबावं लागलं असतं. तर आम्ही खाली उतरलो आणि कोण कोण जाणार होतं ते पण सांगते. कुणालचे बाबा, मी आणि हे बघा, हे कुणालचे बाबांचे मित्र आहेत ना, जे खाली उभे बघा आहेत ना ते, आणि हे स्कूटरवरती आहेत ना, ते पण त्यांचे मित्र आहेत. म्हणजे असे खाली उतरलं नका, त्यांची मित्रमंडळी भेटतात आणि मग थोडा वेळ गप्पा गोष्टीमध्ये जातो. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आमच्या इकडचं फेमस मच्छी मार्केट, जे मलाडमध्ये आहे, नटराज मार्केट इथे. म्हणजे स्टेशनच्या जवळच आहे मार्केट आणि आमच्यापासून पण म्हणजे काही फारसं असं लांब नाही आहे. रिक्षाने पण आपण जाऊ शकतो, बसनी पण जाऊ शकतो, आणि आपल्या गाडी असेल तर गाडीने पण जाऊ शकतो. पण गाडी आम्ही नाही नेली, आम्ही रिक्षाने गेलेलो आहे, कारण तिकडे पार्किंगचं थोडंसं प्रॉब्लेम होतं. कारण स्टेशन म्हटलं आणि मार्केट म्हटलं का बघा खूप अशी गर्दी असते, त्याच्यामुळे पार्किंग करायचं म्हटलं का खूप अशी अडचण होऊन जाते. त्याच्यामुळे रिक्षा किंवा बस सोयीचं ठरतं, आणि आम्ही रिक्षा पकडून तिघंजणं बघा पोचलो तिथे मार्केटमध्ये. आणि बघताय तुम्ही किती गर्दी, बापरे. आणि आज वार पहिला तुम्हाला सांगते, आज रविवार होता ना, आणि रविवार म्हटलं का मच्छी मार्केटमध्ये बघा भरपूर असे. तर आम्ही काहीतरी 9:30-10च्या दरम्यान बघा घरातून निघालो, आणि त्याच्यामुळे थोडीशी गर्दी ना आम्हाला, म्हणजे होती गर्दी पण थोडी जरा कमी होती. तर दुकानं पण काही काही उघडी नव्हती. आता इथे कपड्यांचं मार्केट असतं ना, ते सुद्धा आहे, परत फुलं, परत गावठी भाजीपाला सगळं इथे मिळतं. आता हे मच्छी मार्केट आहे म्हणून तुम्हाला बघा थोडंसं असं कचरा वगैरे सगळं, पाणी वगैरे असं सगळं दिसतं इथे. तर वाट काढत काढत आम्ही ह्या एका गल्लीमध्ये शिरलो. आता इथे की नाही साड्यांचे वगैरे दुकान आहेत. दुकानं काय अजून काय ओपन नव्हती झालेली, काही काही दुकानं उघडी झाली होती. तर ते एक दुकान बघा, आणि किती सुंदर सुंदर साड्या बघा दिसत आहेत. आता हे जे मच्छी मार्केट तुम्हाला मी दाखवणार आहे ना, ते आमच्या इकडचं प्रसिद्ध, फेमस आणि जवळ मुख्य म्हणजे. त्याच्यामुळे आपल्याला जर का जास्त प्रमाणात मच्छी हवी असेल तर, म्हणजे घरामध्ये समजा कोण पाहुणे येत असेल किंवा खूप दिवसांनी असं वाटतं की नाही तर चांगली अशी मोठी मच्छी खायची असेल, तर ह्या मार्केटमध्ये सरळ निघून यायचं. आपल्याला म्हणजे बरी पडते होलसेल मार्केटमध्ये. तर आमच्या इथे छोटे छोटे मच्छीवाले, म्हणजे दरवाजामध्ये बघा मच्छी विकायला येतात, किंवा एखाद्या मार्केटमध्ये बघा असे लहान लहान मच्छीचे धंदे बघा लागतात. तर ह्याच मार्केटमधून ते मच्छी जाऊन ना घेऊन येतात. आता आज रविवार, म्हणजे रविवार, बुधवार आणि शुक्रवार ह्या 3 दिवशी भरपूर अशी गर्दी असते. म्हणजे ते मच्छीचे बघा वार असतात ना, त्या दिवशी भरपूर अशी गर्दी असते. विचार ना. कितीला? आणि मुशी कशी आहे? 500ला वाटतंय, 800ला वाटतंय. आणि कोलबी कितीला? 1000 रुपयाला. तर आता तुम्ही मच्छीचे दर बघा ऐकलात. म्हणजे आज रविवार ना, म्हणून त्यांनी भरपूर असे मच्छीचे दर सांगितले. आणि तुम्ही जर का वार सोडून गेलात ना, म्हणजे सोमवार आहे, मंगळवार, म्हणजे जे मच्छीचे वार नसतात त्या दिवशी तुम्ही जर का या मार्केटमध्ये आला तर खूप स्वस्त मच्छी ना आपल्याला इथे मिळून जाते. म्हणून आहे ना, म्हणजे इतर दिवशी म्हणजे रविवार, बुधवार आणि शुक्रवार सोडून यायचं. रविवारची जर का आपल्याला मच्छी हवी असेल तर शनिवारी तुम्ही आलात ना, तर खूप स्वस्त आपल्याला मिळून जाते. आता आमचं काही प्लॅनिंग नव्हतं, अचानकच कुणालच्या बाबांच्या मित्राचा फोन आला रात्री उशिरा की जा उद्या मलाड मार्केटमध्ये. त्याच्यामुळे मग सकाळी मग आम्ही निघालो. म्हटलं चला, म्हटलं फिरून पण होईल, आणि म्हटलं मच्छी पण बरेच दिवस आपण खाल्लेली नाही तर ते पण होऊन जाईल. तर इथे पूर्ण मार्केट की नाही आम्ही फिरलो मच्छीसाठी. आता मच्छी विकत म्हटले अशा होलसेल मार्केटमध्ये तर एकाच ठिकाणी फिरून म्हणजे चालत नाही, पूर्ण मार्केट फिरावं लागतो, कारण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा भाव असतो आणि सगळ्या प्रकारची मच्छी ना इथे तुम्हाला मिळून जाते. सुरमई, पापलेट, परत हलवा, कोलंबी हे जास्त प्रमाणामध्ये होतं आज या मार्केटमध्ये, आणि ओले बोंबील.
तर आम्ही पण पूर्ण ना मार्केट फिरलो. म्हणजे आम्हाला कोलंबी घ्यायची होती आणि सुरमई घ्यायची होती कुणालच्या बाबांच्या मित्रांना. आणि खूप ठिकाणी असं भावतोल केला. म्हणजे भावतोल केल्याशिवाय मच्छी घेऊच नाही, कारण डबल टिबल जास्त प्रमाणातच भाव इथे सांगतात आपल्या कोळींताई. पण आपण भावतोल केला ना की त्या ताई पण देतात. म्हणजे असं आता थोडंसं भावतोल केल्याशिवाय वस्तू तरी आपण कसं खरेदी करणार, त्याच्यामुळे ही गोष्ट करावीच लागते. आणि खूप ठिकाणी फिरल्यानंतर एका ताईंकडे, म्हणजे एक कोळींताई होते आणि त्यांच्याकडे छान अशी कोलंबी होती. ज्यांना कोणाला भरपूर अशी मच्छी मासे आवडत असतील खायला आणि अगदी होलसेल दरामध्ये हवे असतील, कमी दरामध्ये हवे असतील, तर जरूर सर्वांनी या मार्केटला भेट द्या. म्हणजे कांदिवलीमध्ये तुम्ही राहत असाल, बोरिवलीमध्ये किंवा गोरेगाव मलाडमध्ये, म्हणजे असं ह्या आजूबाजूला तुम्ही जवळपास राहत असाल ना, तर तुम्हाला हा मार्केट खूप जवळ पण पडतो, स्वस्त पण पडतं आणि चांगल्या चांगल्या प्रकारची मच्छी पण आपल्याला खायला मिळते. त्याच्यामुळे हा मार्केट खूप बेस्ट आहे. 3 वाटे 700ला देते. 500ला द्या, 500ला द्या. काही भाव नको. माया बरोबर आहे, द्या 500ला द्या. एक वाटा विकला. कितीला देत आहेत? 450. थोडीशी लावून द्या, थोडीशी लावून द्या. हो ताई, थोडीशी अजून टाका ना, त्यात बोंबील टाका, थोडे बोंबील का टाका. थोडीशी टाका त्याच्यामध्ये अजून. 450 देतो साफ करून. आणि बोंबील टाका थोडेसे. नाही नाही, त्याला लावून द्या कोलबीला, ते बोलते मी. हो काही थोडेसे टाका अजून. 450 साफ करून देतो. बोंबील घ्या ना लावून. बोंबील टाका त्याच्यामध्ये. हा मग बोंबील टाका ना, तुम्हाला कोलबी नाही टाकायचं, बोंबील द्या. नाही नाही, द्या द्या महाग, सर्व महागच आहे, पुरा मार्केटच महाग आहे. करणार काय आपण? द्या द्या, लावून द्या, बोंबील लावून द्या. महाग असला तर काय माणसं खाणार नाही, काय खायचं थोडी बंद होत आहे. आता पुढच्या हप्त्यात जर केला मच्छी, आता म्हणजे पाणी कमी आहे ना, म्हणून भरती कमी आहे. भेटत नाही ना मासा. आता मध्ये थंडी पण गेली ना, म्हणून मच्छी आहे. खूप भावतोल केल्यानंतर म्हणजे हे करावंच लागतं ताईनं, आणि दिली आपल्या कोळींताईंनी दिली आहे मच्छी, आणि थोडेसे बोंबील सुद्धा त्यांनी लावून दिले. आता इथे तुम्हाला थोडासा माझा आवाज यांना लावड वाटत असेल त्यांच्याशी बोलताना, कारण मागे इतका आवाज होता ना की त्यांना काय ऐकूच जात नव्हतं. त्याच्यामुळे अक्षरशः मला ओरडून ओरडून त्यांच्याशी बोलावं लागत होतं. तर इथे मच्छी बघा आम्ही घेतली आणि मार्केटच्या ना बाहेर येऊन आम्ही उभं राहिलो, आणि तिथे ज्यूसवाला म्हणजे उसाचा रस असतो ना ते होतं. तर म्हटलं चला फिरून फिरून कंटाळा, मी दमाल पण झालं होतं, त्याच्यामुळे इथे उसाचा रस आम्ही घेतला प्यायला. कुणालचे बाबा आणि आम्ही दोघंच जण होतो, आणि कुणालचे बाबांचे मित्र आहेत ना, ते आतमध्ये काहीतरी त्यांना दुसरं काहीतरी वस्तू घ्यायची होती म्हणून मग ते तिकडे गेले. तर इथे उसाचा रस बघा पिऊन झालं, आणि मग आम्ही तिथून निघालो. आता पुन्हा घरी जायचं, म्हणजे सगळ्या वस्तू घेऊन झाल्या होत्या, आता मच्छीच फक्त घ्यायची होती, दुसरं असं काही विशेष घ्यायचं नव्हतं. सगळं घेतलं आणि आम्ही निघालो. तर एक 5 मिनिटामध्ये आम्ही घरी पोचलो, कारण ट्रॅफिक वगैरे रस्त्याला आम्हाला काही मिळालं नाही. ट्रॅफिक लागलं का थोडासा वेळ जातो, पण पोचलो वेळेमध्ये घरी. आणि आता घरी गेल्यानंतर लगेच जेवण करायची तयारी. तर आम्ही म्हणजे ही कुणालच्या बाबांनी खरेदी केलेली आहे मच्छी. त्यांनी कधी विकत घेतली मला काय माहीतच नाही, कारण माझं सगळं ते मच्छी आणि सगळं बघण्यामध्येच माझा वेळ तिथे गेला होता, कारण इतक्या प्रमाणात मी मच्छी बघितलेली आहे. म्हणजे असं होतं ना की ही घेऊ का ती घेऊ, असं सगळं झालं होतं. आणि भाग्या आणि शेरू बघा, म्हणजे त्यांना मच्छीचा वास गेला ना, आत्ता काय ते म्हणजे जागचे हलणार नाही. तर कुणालच्या बाबांनी इथे मला मच्छी आहे ना धुवून वगैरे दिली, आणि मग ते त्यांच्या कामासाठी बाहेर निघून गेले. आणि मग माझी तयारी जेवण करायची, आणि डोक्यामध्ये विचार पण चालू होते की म्हणजे काय करायचं ह्या कोलंबीचं. तर झटपट बघा तुमच्याशी एक रेसिपी मी यांना शेअर करते. तर इथे बघा ही धुतलेली कोलंबी त्यात मी टाकलेलं आहे, म्हणजे मॅरिनेशनसाठी ही सगळी तयारी. आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, तिखट मसाला टाकलेला आहे, परत हळद आणि मीठ. आता मिठाचं प्रमाण इथे जास्त नाही घ्यायचं, थोडंसंच टाकायचं, कारण बनवताना पण आपण बघा मीठ टाकणार की नाही. आणि लिंबाचा रस, जर का इथे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोकमाचा आगळ पण टाकू शकता, पण मी ते लिंबाच्या रसाचा वापर केलेला आहे. आणि मॅरिनेशन करायला ठेवायचं, हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं अर्धा तास. तर आज मी तुमच्याकडे शेअर करते कोलंबीचा रसा, म्हणजे वांगी, बटाटा आणि कोलंबी टाकून मस्त असा रसा तयार होतो भाताबरोबर.
पण तुम्ही खाऊ शकता, भाकरी बरोबर खाऊ शकता आणि चपाती बरोबर सुद्धा खाऊ शकता. म्हणजे हे पातळ असतं ना त्या टाईपमध्ये आहे, भाजीसारखं नाही, म्हणजे एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, असं मीडियम ह्याच्यामध्ये. तर इथे मी वांगी आणि बटाटा बघा कापून ठेवला आहे, टोमॅटो, कांदा सगळं काही चिरून ठेवलं आहे आणि फोडणीमध्ये टाकलेला आहे कांदा आणि लसूण, थोडंसं हिंग टाकलेलं आहे. तर कांदा लसूण सगळं लाल झालं की त्यात थोडंसं तिखट मसाला टाकायचा, म्हणजे छान असा लाल भडक रंग येतो आपल्या भाजीला, म्हणजे कोणत्या पण भाजीला. आणि चांगलं असं जर स्लो गॅसवरच सगळं परतून घ्यायचं. नंतर त्यात टॅमॅटो टाकायचा आहे आणि वाटलेलं वाटप, आता कांदा आणि खोबरं ह्याचं वाटप पण ह्याला लागतं, तर ते मी आदल्या दिवशी ना तयार करून ठेवलं होतं. त्याच्यामुळे म्हणजे भाजलेलं बघा असतं ना, ओलं खोबरं असतं आणि कांदे बघा आणि लसूण टाकून आपण ते मसाला तयार करतो ना, तो मसाला हे बघा हे मी टाकलेला आहे. नंतर त्यात हे वांगी आणि बटाटा हे पण टाकलेलं आहे. आता ह्यात ना शेवग्याची शेंग असते ना, ती असते ना तर अजून मस्त एकदम टेस्टी झालं असतं. पण आयत्या वेळेस मला कुणालच्या बाबांनी सांगितलं की असा रस्सा बनव, कारण त्यांच्या आवडीचं आहे. त्याच्यामुळे शेंग म्हटलं तर काय पटकन मिळणार नाही, तर मार्केटमध्ये जावं लागलं असतं. त्याच्यामुळे बिना शेंगाचंच मी आता हे कालवण बनवते ना, तर शेंग असेल ना तर म्हणजे पाहिजेच, या रशामध्ये शेंग हवीच. तर इथे फोडणी बघा माझी करून झालेली आहे, त्यात गरजेप्रमाणे मी पाणी टाकलेलं आहे. कोथिंबीर, कोकम आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि उकळी आली का ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि वांगी शिजेपर्यंत फक्त हे कालवण ना आपल्याला शिजवून घ्यायचं. आता कोणाला घट्ट हवं असेल तर आपण जास्त पण शिजू शकतो, म्हणजे घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, या टाईपमध्ये. आणि त्यात थोडासा मी गरम मसाला ॲड केला आहे आणि कालवण आपलं शिजायला ठेवलेलं आहे. आता एकीकडे आपलं कालवण शिजत होतं तोपर्यंत मी दुसरी बघा भाजी इथे करायला घेतलेली आहे. आता ही भाजी पण तुमच्याशी मला शेअर करायची होती, पण म्हटलं व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे म्हटलं नको, फक्त तुम्हाला असं छोटंसं म्हटलं दाखवते शॉर्टमध्ये की ही कांदा हे टोमॅटो आणि कोकम वगैरे टाकून ना सुकी भाजी कोलंबीची, ती पण खूप मस्त लागते. चपातीसोबत खाण्यासाठी ही सेपरेट आहे ना सुकी भाजी मी तयार केली होती. आता पुन्हा जेव्हा मी ही भाजी करीन ना त्यावेळेस रेसिपी मी नक्की तुमच्याशी शेअर करीन, पण व्हिडिओ मोठा होईल म्हणून राहून गेली ही रेसिपी शेअर करायची. तर सगळं जेवण की नाही करून झालेलं आहे. मगाशी मी आली आणि पहिला कपडे चेंज केले, कारण ते मच्छीचा सगळा वास असतो ना कपड्यांमध्ये राहून जातो, त्याच्यामुळे पहिला चेंज केले आणि मग मी जेवण करायला सुरुवात केलेली आहे. आता सगळ्यात आधी जेवण देते भाग्या आणि शेरू यांना, दोघांना. म्हणजे मच्छी आहे ना अगदी वाढ बघतात दोघं. तुम्हाला मी दाखवते कसे बसले ते. हा चला जेवायला देते. चला चला चला, आवडीचं आहे त्याच्या आवडीचं. हा चला, हे बघा दिवसभराची राहिलेली मस्ती ना आता अशी पुरी करतात ते. ए बस बस चला, ए चला जेवायला, चला जेवायला. कोण कोण येतं जेवायला, कोण कोण येतं, चला जेवायला. बस शेरू भाग्या तो बेटा माझा वाघ्या गुड बॉय आहे एकदम ना, वाघ्यामध्ये गुड बॉय आहे माझा, वाघ्या गुड बॉय आहे. चला जेवायला, चला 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 इकडे बस, खाली वाघ्या खाली बस. शेरू बघ कसा गुड बॉय बसलाय बघ. खाली बसा बेटा, खाली बसा. खाली बसला तर देणार, नाही तर नाही. खाली बस, तू गुड बॉय आहे ना, खाली बसा. खाली बस, खाली बस, खाली बस. दम द्यायला खाली खाली. हां शाबास, गुड बॉय. हां हा देतो, चल देतो. आता बसला ना आता देतो. थंड आली का, भूक लागली. जेवायला माफ ते पण. शेरू मस्कार होता तो बघ. त्याला मस्करावाला काय कसं झालंय बोला आता. कसा एकदम छान झालाय, भाजी पण मस्त आहे, सुंदर टेस्टी. कुणाला बघ हसतोय. चांगलं झालं का रे. भरपूर खावीशी आहे. हा भाजी चांगली होती, सुकीवाली ना. खूप दिवसानंतर बनवले ना. चपाती जाता मला. हे बघ पुढे डबा ठेवलाय, खावा. हा ते कमी बोलायचं तरी बोलायला होते मला. मस्त आहे. काय तसं चांगलं चांगलं तेव्हा काय. आता मॅच खेळायला जायचं ना, खाली मॅच खेळायला गेले होते. आता मी 2 फोन लावले तेव्हा ते वरती आलेले जेवायला. मॅच तर खेळायची, मॅच खेळणं आज रविवार आहे, संडे स्पेशल मॅच. चला बाबा जेवूया. तर खूप दिवसानंतर आमच्याकडे मच्छी आज बनवलेली आहे आणि आवडले दोघांना पण, छान झालेले. थोडंसं फक्त मीठ जरासं कमी झालं आहे, पण त्यात थोडंसं मीठ ॲड केलं की
बरोबर होईल. चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. आमच्या इकडचं मार्केट जे तुमच्याशी मी शेअर केलं, दाखवण्याचा प्रयत्न मलाड केला आहे. मलाडचं मार्केट खूप फेमस आहे ते. कसं वाटलं ते पण सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.